असेल काय ठेवलं असेल त्यांना जास्त माहिती आहे, म्हणून त्यांनी पुढे माहिती कधीतरी आम्हाला द्यावी. निधी जनतेचा पडून राहू नये. शेवटी हा निधी हा जनतेचा असतो, जनतेचा अधिकार त्या निधीवर असतो. पायी खर्च करणं हे त्या प्रशासनाची जबाबदारी असते. म्हणून अशा पद्धतीची कुठली माहिती असेल तर त्यांनी राजकारणाला बाजूला ठेवून जिल्हा प्रशासन म्हणून, जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून अगर माझ्याकडे दिला, मी तुम्हाला विश्वास देतो पायी खर्च करण्याची जबाबदारी आमची असेल. म्हणून तर आम्ही बोलतोय की भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष आणि आमचे सगळे नगरसेवक निवडून द्या. कारण का अशा पद्धतीची कुठली चूक, अशा पद्धतीची कुठली निधी अखर्चित राहता कामा नये. यासाठीच आम्हाला शिल्पाताईंना त्या खुर्चीवर बसवायचे आहे, यासाठीच आमचे 20-24 नगरसेवक तिथे बसवायचे, जेणेकरून अशा पद्धतीची कोणी तक्रार भविष्यामध्ये करता कामा नये.